Hello friends, welcome to my YouTube channel Dhaware's Physics. In this video, we are going to study the torque acting on a rotating body. In our last video, that is the rotational motion lecture number 6, we studied about how to determine the torque acting on a point mass or single particle. म्हणजे काय बेटा, तर लास्टच्या व्हिडिओमध्ये म्हणजे रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 6 मध्ये आपण पाहिलं सिंगल पार्टिकल किंवा पॉइंट मास वरचं टॉर्क कसं काढायचं इफ दॅट पॉइंट मास इज रोटेटिंग अबाउट अ सर्टन पॉइंट. ओके, नाउ इन दिस व्हिडिओ वी आर गोइंग टू स्टडी द टॉर्क ॲक्टिंग ऑन अ रोटेटिंग रिजिड बॉडी. आपल्याला कशावरचं टॉर्क काढायचं आहे, तर रिजिड बॉडीवरचं टॉर्क काढायचं, लक्षात असू द्या. आता रिजिड बॉडी म्हटलं की काय लक्षात येतं आपल्या बेटा, गिवन बॉडी consists of large number of particles. n number of particles are there. Large number of particles are acting on that body. म्हणजे रिजिड बॉडी असं लक्षात घ्यायचं. मग आता काय करायचं बेटा, हे एक्सप्रेशन आणण्याच्या आत तुला लक्षात ठेवायचं आहे. द रिजिड बॉडी रोटेटिंग होत असेल तर तुला ट्रान्सलेटरी मोशन मधली ॲनॉलॉजी यूज करून बेटा तुला डायरेक्ट फॉर्म्युला बनवू शकतोस. डेरिवेशन काढण्याच्या पूर्वी तू इझिली सांगू शकतोस की हा टॉर्कचं एक्सप्रेशन काय असायला पाहिजे. जसं बेटा ट्रान्सलेटरी मोशन मध्ये पाहतो आपण एफ इज इक्वल टू काय असतंय एम ए. मी तर एफ का घेतलं, लक्षात आलं तुझ्या बेटा, काय असतंय टॉर्क इज अ ॲनालॉगस क्वांटिटी ऑफ द फोर्स इन अ ट्रान्सलेटरी मोशन. इट मीन्स दॅट टॉर्क प्लेज द सेम रोल ॲज this F force plays in case of a translatory motion. मग आता बेटा बघ, याची ॲनालॉजीचा जर यूज केला तर आपलं आजचं एक्सप्रेशन काय यायला पाहिजे. F च्या ऐवजी आपण घेणार टो, M च्या ऐवजी तुला माहिती ट्रान्सलेटरी मोशन मध्ये M म्हणजे काय, इनर्शिया आहे. रोटेशनल इनर्शिया कोण असतो इकडं, आय. म्हणजे या एम ची जागा आपण देणार आय ला आणि ह्या ए च्या ऐवजी आपण काय घेतो, अल्फा घेतो. म्हणजे याचा अर्थ आज आपल्याला हा फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे, टो इज इक्वल टू आय अल्फा. हे आपल्याला डिराईव्ह करायचं बेटा. चला मग काय काढायचं आहे तर तुला कळालं. आज आपलं मेन इंटेन्शन आहे टू डिटरमाइन टॉर्क ॲक्टिंग ऑन अ रोटेटिंग बॉडी. रोटेटिंग बॉडीवरचं टॉर्क आज आपल्याला डिटरमाइन करायचं आहे. मग चल बेटा आता काय करू आपण असं इमॅजिन करू, एक रिजिड बॉडी रोटेटिंग कन्सिडर करू विच इज रोटेटिंग अबाउट अन ॲक्सिस ऑफ रोटेशन पासिंग थ्रू दॅट बॉडी. ओके, इमॅजिन कर ही अशी या टाईपची रिजिड बॉडी अँड दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट अन ॲक्सिस ऑफ रोटेशन पासिंग थ्रू दिस पॉइंट O and this axis is perpendicular to plane of the figure and this body is rotating about this axis with constant angular velocity omega. बेटा आपण आता म्हटल्यासारखं काय, दिस रिजिड बॉडी इज मेड अप ऑफ द लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स. म्हणजे यात n नंबर ऑफ पार्टिकल्स असतील. मग आपण याच्यावर काही पार्टिकल इंडिकेट करू. इमॅजिन कर हा पार्टिकल आहे हुज मास इज m1 and it is situated at a perpendicular distance r1 from the axis of rotation. इथला पार्टिकल इमॅजिन कर, इट्स मास इज m2 and it is situated at perpendicular distance r2 from the axis of rotation. आणि असे आपण n नंबर ऑफ पार्टिकल्स आर देअर. मग हे सगळे पार्टिकल न दाखवतात आम्ही nth नंबरचा पार्टिकल इंडिकेट करतो हुज मास इज mn and it is situated at perpendicular distance rn from the axis of rotation. चल बेटा आपण काय कन्सिडर केलं, रिजिड बॉडी विच कन्सिस्ट ऑफ n नंबर ऑफ पार्टिकल्स. आणि काय असते, आपण एक स्टडी केलं होतं रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 1 मध्ये. काय, व्हेन दिस बॉडी परफॉर्म्स रोटेशनल मोशन देन ऑल द पार्टिकल्स ऑफ दिस बॉडी आर परफॉर्मिंग द सर्क्युलर मोशन अबाउट अन ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे काय बेटा, ज्यावेळेस ही बॉडी रोटेशनल मोशन परफॉर्म करेल दॅट टाइम बॉडीचे ऑल पार्टिकल्स विल परफॉर्म सर्क्युलर मोशन अबाउट दिस ॲक्सिस ऑफ रोटेशन. मग आता सर्क्युलर मोशन म्हटलं की काय काय आलं, लिनियर डिस्प्लेसमेंट, लिनियर वेलॉसिटी, लिनियर ॲक्सेलरेशन, परत त्याच्यात अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर वेलॉसिटी अँड ॲक्सेलरेशन. मग आपण बेटा प्रॉपर्टीज ऑफ रोटेशनल मोशन पाहताना पाहिलं होतं, व्हेन बॉडी परफॉर्म्स रोटेशनल मोशन देन ऑल द पार्टिकल बॉडीज हॅज सेम अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर ॲक्सेलरेशन अँड अँग्युलर वेलॉसिटी. बट
ते रोटेटिंग बॉडीची जी बी लिनियर डिस्प्लेसमेंट असेल, लिनियर वेलॉसिटी असेल, लिनियर ॲक्सेलरेशन असेल, विल बी डिफरंट फॉर दॅट बॉडी. थोडक्यात काय तर बेटा, जर बॉडी रिजिड बॉडी, इफ रिजिड बॉडी इज परफॉर्मिंग रोटेशनल मोशन, देन ऑल द पार्टिकल्स ऑफ दॅट बॉडी have same angular displacement, angular velocity and angular acceleration, but all the particles of that body has different angular linear displacement, linear velocity and linear acceleration. मग आता इथं सेम वे ना आपल्याला काय काढायचं बेटा, टॉर्क काढायचं. टॉर्क कुणावर डिपेंड आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, इट डिपेंड्स अपॉन द फोर्स, आणि फोर्स कुणावर डिपेंड आहे, ॲक्सेलरेशन वरती. म्हणून आपण काय करू, या प्रत्येक पार्टिकल वरती कसं फोर्स ॲक्ट होणार आहे, टँजेन्शियल, म्हणजे हे असेल F1 बार, हे असेल F2 बार आणि याच्यावरचं फोर्स असेल F3 बार. बेटा आपल्याला प्रत्येक पार्टिकलवरचं फोर्स काढायचं आहे, कशासाठी, टॉर्क काढण्यासाठी. पण फोर्स कशावर डिपेंड आहे, ॲक्सेलरेशनवरती. म्हणून अगोदर आपण या प्रत्येक पार्टिकलचं ॲक्सेलरेशन काढू. टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज गिवन बाय A इज इक्वल टू आर अल्फा. सर्क्युलर मोशनमध्ये आपण ही डेफिनेशन, हा फॉर्म्युला डिफाईन केला बेटा. मग आता इथं कसा यूज करायचा, these all the particles has different linear acceleration. मग मी m1 असं मास असलेल्या पार्टिकलचं ॲक्सेलरेशन a1 आहे म्हणतो, ते कसं काढता येईल, r1 इंटू अल्फा. बघ बेटा मी अल्फाला अल्फा 1 का लिहिला नाही, बिकॉज अल्फा इज सेम फॉर ऑल द पार्टिकल्स. सो अल्फाला आपण अल्फाच लिहू शकतो ॲज इट इज, आणि आरला मात्र आपण काय लिहिलं, r1. चला आता सेकंड पार्टिकलकडे जाऊ. m2 मास असलेल्या पार्टिकलचं ॲक्सेलरेशन काय असेल बेटा, a2 असेल. बघ कसं काढशील, आरला म्हणशील r2 आणि अल्फा विल बी द अल्फा, बिकॉज अल्फा इज सेम फॉर ऑल पार्टिकल. सिमिलरली ॲक्सेलरेशन ऑफ दिस nth पार्टिकल is given by an is equal to, याला म्हणता येईल rn into alpha. Call this equation first. चला आपण प्रत्येक पार्टिकलचं ॲक्सेलरेशन काढलं. आता काय काढायचं आपल्याला, आता टॉर्क काढण्यासाठी आधी आपल्याला फोर्स काढायचं आहे. ईच पार्टिकलवरचं फोर्स काय असेल आपण त्याचा विचार करू. बघा फोर्स ऑन ईच पार्टिकल कसं मिळेल आपल्याला, F1 काढायचं आहे, इट इज गिवन बाय द न्यूटन सेकंड लॉ. आठव बेटा न्यूटन सेकंड लॉ काय असते, F इज इक्वल टू ma. सो फोर्स ऑन फर्स्ट पार्टिकल F1 इज इक्वल टू m1 a1 and it is equal to m1 into a1 means बेटा a1 ची व्हॅल्यू इथे काय, r1 into alpha. So it gives the force acting on first particle. तसं याच्यावरचं फोर्स असंच काढता येईल, किती येईल ते m2 r2 अल्फा, असं n पार्टिकलवरचं फोर्स पण आपण काढू शकतो. पण आपल्याला काय करायचं, आधी याच्यावरचं फोर्स काढलं, आता या पार्टिकलवरचं टॉर्क काढू. सो नाव टॉर्क ऑन पार्टिकल हॅव्हिंग मास m1 τ1 म्हणू आपण. कसं मिळेल बेटा ते, टॉर्क कालच फॉर्म्युला बघितला आपण, टॉर्क ॲक्टिंग ऑन अ सिंगल पार्टिकल कसं काय होतं, एक तर rf साइन थीटा किंवा r इंटू f परपेंडिक्युलर किंवा f इंटू r परपेंडिक्युलर, असे आपण तीन फॉर्म्युले पाहिले. इथं बघा काय, दिस फोर्स इज परपेंडिक्युलर टू r1, म्हणजे आपण याचा डायरेक्टली फॉर्म्युला घेऊ शकतो r1 इंटू f1. कसं काढलंय कालच्या व्हिडिओवरून, आठवत नसेल, रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 6 बघ बेटा, तुला मनानं कळल. सो टॉर्क ऑन दिस मास m1 इज गिवन बाय τ1 इज इक्वल टू m1 इंटू F1 इंटू r1. चल बेटा F1 किती, F1 मी इथं काढून ठेवला, किती तो m1 r1 अल्फा इंटू r1, किती आलं हे m1 r1 स्क्वेअर इंटू अल्फा. सिमिलरली टॉर्क ऑन सेकंड पार्टिकल कसं काढू शकतो आपण, दिस F2 इंटू r2 इज इक्वल टू m2 r2 अल्फा इंटू r2, म्हणजे काय झाले m2 r2 स्क्वेअर इंटू अल्फा. सो डॉट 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 टॉर्क ऑन nth particle is given by Fn Rn, it is equal to Mn Rn alpha into Rn. So it is given by काय असेल तर Mn Rn square into alpha. बघ बेटा हे जसं फोर्स F1 होतं तसाच कोण होता, F2 होता. हे काही काढायची गरज नाही, तुम्ही डायरेक्टली समजून घेतलं तरी चालतंय. आणि असंच n पार्टिकलवरचं फोर्स असेल Mn An, इट इज गिवन बाय Mn इंटू Rn इंटू अल्फा.
तर असे आपले हे फोर्सेस होते वेगवेगळ्या पार्टिकलचे, त्यांचा यूज करून आपण टॉर्क ऑन डिफरंट पार्टिकल्स काढलं. बघ बेटा तुला कळतंय का याच्यावरचं टॉर्क कसं काढलं? फोर्स मल्टिप्लाइड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स. कुठं स्टडी केलं कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणून तो बघणं गरजेचं आहे. रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 6. चला आता आपण असं काढलं, याच्यावरचं टॉर्क टो 1 आहे म्हटलं, याच्यावरचं टॉर्क टो 2 आणि याच्यावरचं टॉर्क टो 3. आता शेवटचा भाग बेटा, आता तुला लक्ष देऊन ऐकायचंय. काय काढायचं आपल्याला? टोटल टॉर्क ऍक्टिंग ऑन दिस रोटेटिंग बॉडी. मग टोटल टॉर्क काढायचं तर कसं काढता येईल? इफ, बघ मी काय कंडिशन सांगतो बेटा, कंडिशन नीट लक्षात घे. इफ ऑल दीज पार्टिकल्स आर रोटेटिंग इन अ सेम प्लेन. बघा एकाच बॉडी मधले पार्टिकल आहेत, मीन्स काय? दे आर रोटेटिंग इन अ सेम प्लेन. प्रत्येकाचं प्लेन एकच असेल आणि प्रत्येकाच्या सर्कलचं सेंटर कुठे आहे? ऍक्सिस वरती. म्हणून प्रत्येक सर्कलचं प्लेन कसं आहे? सेम आहे. ऑल दीज सर्कल्स आर इन अ सेम प्लेन मीन्स ऑल दीज पार्टिकल्स आर रोटेटिंग इन अ सेम प्लेन. असं जर असेल बेटा तर याच्यावरच्या टॉर्कची डायरेक्शन कुठं असेल? अलॉंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. कुणी सांगितलं? काल या राईट हँड थंब रूलनं सांगितलं. कसं आहे? टॉर्क इज अ ऍक्सियल वेक्टर. वाय इट इज ऍक्सियल वेक्टर? बिकॉज इट ऍक्ट्स अलॉंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. मग बेटा मी काय कंडिशन सांगितली? इफ ऑल दीज पार्टिकल्स आर रोटेटिंग इन अ सेम प्लेन देन टॉर्क ड्यू टू ऑल पार्टिकल्स इज अलॉंग द सेम डायरेक्शन. कुठं असेल ते? अलॉंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. फॉर एक्झाम्पल इमॅजिन कर, ऑल दीज पार्टिकल्स आर रोटेटिंग इन अ अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. मग राईट हँड थंब रूल असा यूज केला तर प्रत्येकावरचं टॉर्क कुठं असेल? अपवर्ड डायरेक्शनला, अलॉंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. मग जर असं असेल तर असं म्हणजे कसं? जर सगळे पार्टिकल एकाच प्लेन मध्ये रोटेट होत असतील तर टॉर्क ऑन ईच पार्टिकल इज इन अ वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन अलॉंग दिस ऍक्सिस ऑफ रोटेशन. सो टोटल टॉर्क इज गिवन बाय वेक्टर सम ऑफ ऑल टॉर्क. म्हणजे काय? नाव द टोटल टॉर्क. लक्षात घे, हे काय काढायचं होतं आपण? टोटल टॉर्क ऑन बॉडी. कसं येईल हे? इट इज गिवन बाय द वेक्टर सम ऑफ, बघा, टो बार इज इक्वल टू टो 1 प्लस टो 2 प्लस डॉट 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 प्लस टो एन. एन पार्टिकलवरच्या टॉर्कची सम असेल. आणि बेटा मी यांच्या व्हॅल्यूज पुट केल्या. टो 1 बघ मी इथं लिहून ठेवला, किती तो? m1 r1 स्क्वेअर अल्फा प्लस टो 2 मीन्स काय? m2 r2 स्क्वेअर अल्फा प्लस डॉट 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 टो एन मीन्स काय? mn rn स्क्वेअर अल्फा. चल बेटा प्रत्येकामध्ये अल्फा आहे, मी हा अल्फा कॉमन घेतो. काय शिल्लक राहते? इथं लिहितो मी m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर प्लस डॉट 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 दिस mn rn स्क्वेअर आणि बाहेर आला अल्फा. आता तुला रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शियाला स्टडी करत असताना बेटा बघितलं आपण, ही जी सम असते कुणाची? सम ऑफ प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ ईच पार्टिकल अँड स्क्वेअर ऑफ इट्स परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. त्याला कसं लिहिलं तर आठव बेटा, कसं? समेशन i इज फ्रॉम 1 to n दिस mi ri स्क्वेअर इंटू बाहेर कोण असेल? हा अल्फा. आणि आपण या समलाच काय म्हटलं होतं? मोमेंट ऑफ इनर्शिया I alpha. So this torque is given by tau is equal to I alpha. So this is an expression for this torque acting on a rotating body. रोटेटिंग बॉडीवरचं टॉर्क काढून टाकलं आपण. टो इज इक्वल टू I alpha आलं. यालाच बेटा आणखीन एका फॉर्म मध्ये मी जर मांड म्हटलं तर कसं मांडू शकशील तू? टो इज इक्वल टू I alpha असतंय. I अल्फा म्हणजे असतंय डी ओमेगा अपॉन डी टी असं असतंय. ह्या आयला जर मी आतमध्ये लिहिलं तर याला असं लिहू शकतो मी डी बाय डी टी ऑफ आय ओमेगा. आणि आपल्याला माहिती आहे आय ओमेगा म्हणजे कोण असतंय? ते अँग्युलर मोमेंटम असते. कसं ओळखलं? आयच्या जागी कळनाच गेलं तेव्हा का आयच्या जागी एम घे, ओमेगाच्या जागी व्ही घे. एम व्ही म्हणजे लिनियर मोमेंटम, तर आय ओमेगा म्हणजे अँग्युलर मोमेंटम. सो दिस टॉर्क इज गिवन बाय TL अपॉन dt. असं सुद्धा टॉर्कला आपल्याला डिफाइन करता येईल. म्हणजे कसं? टॉर्क इज द
रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम, अशा प्रकारे सुद्धा आपण त्याला डिफाईन करू शकतो. किंवा त्याला आणखीन एक प्रकार डिफाईन करता येईल बेटा, कसा, टो इज इक्वल टू आय अल्फा असते. परत आपल्याला जर आय गिवन नसेल तर आपण तो कसा काढू शकतो, एम के स्क्वेअर इंटू अल्फा. आणि अल्फा ही जर गिवन नसेल, मग हा एक फॉर्म्युला आपल्या कामाचा आहे. तर याला कसं लिहिता येईल, एम के स्क्वेअर अल्फा म्हणजे ओमेगा मायनस ओमेगा 0 अपॉन टी, असं सुद्धा त्याला काढता येऊ शकतं. लक्षात घे, ओमेगा मायनस ओमेगा 0 अपॉन टी. मग असे डिफरंट फॉर्म्स तुला टॉर्कचे लक्षात ठेवायचे. पण हे डेरिवेशन कसं आलं बघ, टो इज इक्वल टू आय अल्फा असते बेटा. ठीक आहे, तर हे झालं एक्सप्रेशन फॉर टॉर्क ॲक्टिंग ऑन अ रोटेटिंग बॉडी. मग ह्याच्यावर अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत, पण आपलं आणखीन अँग्युलर मोमेंटम शिकवून झालं नाही बेटा. त्याच्यामुळं टॉर्कवरचे प्रॉब्लेम आपल्याला आत्ताच सोडवता येणार नाहीत. म्हणून ह्याच्यासाठी आपण फक्त सध्याला त्याचे इम्पॉर्टंट फॉर्म्युले जमा करून ठेवू आणि मग पुढे जाऊ. पण सध्याला काय काय इम्पॉर्टंट फॉर्म्युले किती सापडले बेटा आपल्याला, 3-4 फॉर्म्युले सापडले. कोणते कोणते होते त्याची आपण एकदा लिस्ट करू आणि मग पुढच्या आर्टिकलकडे जाऊ. बघ बेटा, आता काय काय इम्पॉर्टंट फॉर्म्युले सापडले आपल्याला. पहिला टॉर्कचा फॉर्म्युला झाला टो इज इक्वल टू आय अल्फा. दुसरा यालाच लिहिला आपण, आयला एम के स्क्वेअर इंटू अल्फा लिहू शकतो, किंवा त्यालाच आणखीन असं लिहिता येईल एम के स्क्वेअर. आणि ह्या अल्फाला काय लिहू शकतो आपण, तर ओमेगा मायनस ओमेगा 0 अपॉन टी, हा सुद्धा फॉर्म्युला झाला. तर असे आपल्याला हे 2-3 प्रकारचे फॉर्म्युले असतील. आणि आणखीन एक पाहिला आपण DL अपॉन DT, हा सुद्धा फॉर्म्युला झाला. तर लक्षात असू दे, आपल्याला ह्या 4-4 फॉर्म्युलेवरचे प्रॉब्लेम आवश्यक आहेत. आज फक्त याच फॉर्म्युलेवरचे आपण काही सोपे सोपे प्रॉब्लेम्स बघू, जे की निवळ लेवल 1चे असतील. अतिशय सोपे प्रॉब्लेम्स आहेत. कसे प्रॉब्लेम आहेत आपण हे बघायचा प्रयत्न करू. चला, ह्याच्यावरचा प्रॉब्लेम नंबर 1 वाचायला लागलो मी बेटा. तुमच्यासाठी स्क्रीनवरती प्रॉब्लेम आहे, तुम्ही स्क्रीनवर हा प्रॉब्लेम बघू शकता. बघा काय म्हणणं या प्रॉब्लेमचं. पहिला, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फ्लायव्हील इज, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फ्लायव्हील इज 4 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. बघ बेटा काय म्हणतंय, मोमेंट ऑफ इनर्शिया त्याचा एवढा आहे 4 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. पुढं वाचू आपण, काय म्हणणं आहे, इफ द टॉर्क ऑफ 10 न्यूटन मीटर इज अप्लाइड. बघा टॉर्क किती, 10 न्यूटन इंटू मीटर एवढं अप्लाय केलं म्हणतंय ऑन इट, देन अँग्युलर ॲक्सेलरेशन प्रोड्युस्ड विल बी. अल्फा काढा म्हणते किती ते. बघा त्या प्रश्नामध्ये तुम्हाला बेटा किती ऑप्शन दिलेले त्यांनी, 4. 4 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर, 0.25 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर, 25 आणि 2.5. बघू आपण कोणतं ऑप्शन येतं. हे एवढं गिवन आहे आणि आपल्याला काय काढायचं आहे, अल्फा कॅल्क्युलेट करायचा आहे. तर आपल्याकडे काय फॉर्म्युला आहे, टो इज इक्वल टू आय अल्फा असा फॉर्म्युला आहे. चला, टॉर्क किती 10 आहे, आय किती 4 दिलेला आहे, अल्फा काढायचा आहे. सो अल्फा इज इक्वल टू 10/4. सो इट शुड बी इक्वल टू 4 2 जा 8 आणि 4 5 जा 20, असे आले 2.5 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर. बघ मग बेटा कोणतं ऑप्शन बरोबर असेल, तर तुला दिलेल्या 4 ऑप्शन पैकी कोणतं ऑप्शन करेक्ट येईल आपलं, 2.5. सो द डी ऑप्शन विल बी करेक्ट. तर असा हा पहिला प्रॉब्लेम अतिशय इझी होता. चला आता पुढच्या प्रॉब्लेमकडे जाऊ आपण. हा अतिशय बेसिक लेवलचे प्रॉब्लेम मी मुद्दामहून घेतलेत, फक्त हे फॉर्म्युले तुम्हाला वाचता यावे म्हणून. बघा पुढचा प्रॉब्लेम काय म्हणणं आहे, पुढच्या प्रॉब्लेमचं ते असं आहे, 8 kg व्हील. बघा व्हीलचं मास दिलंय त्याने, व्हीलचं मास किती गिवन आहे, 8 kg एवढं मास गिवन आहे या व्हीलचं. आणि पुढं काय दिलं आणखीन, हॅज रेडियस ऑफ जायरेशन मीन्स के इज गिवन. किती तो बघा 1/4 मीटर एवढी रेडियस ऑफ जायरेशन आहे. पुढं वाचा बेटा. बघा स्क्रीनवरती तुम्हाला प्रॉब्लेम दिसायला आहे. द टॉर्क रिक्वायर्ड टू गिव्ह इट अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन ऑफ 4 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर. बघा अल्फा किती पाहिजे म्हणतोय, 4 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर. आणि याच्यासाठी काढा काय म्हणतात ते, टॉर्क फाइंड आउट करा म्हणतात की आपल्याला किती टॉर्क प्रोव्हाइड करावं लागेल. चल बेटा आपण सोडू, वेळ न घालवता. टो इज इक्वल टू आय अल्फा. अल्फा इज गिवन बट आय इज नॉट गिवन, सो आय कॅन बी रिटर्न ॲज एम इंटू के स्क्वेअर इंटू अल्फा. हा फॉर्म्युला यूज केला बेटा आपण. दुसरा फॉर्म्युला तिथला बोला, मास इज गिवन, इट इज किती 8 kg.
k is also given, it is 1/4 and its square into alpha is given, it is 4 radian per second. So it can be written as 8 into 1/4 into 1/4 into 4. This 4 get cancel and 4 2s are 8. So it should be 2. So torque is 2 Newton into meter. मग बघ बेटा कोणता ऑप्शन बरोबर असेल. आपल्याला 4 ऑप्शन प्रोव्हाइड केलते, त्याच्यापैकी मला वाटतंय बी ऑप्शन हे करेक्ट ऑप्शन असायला पाहिजे. ठीक आहे. चला तर मग तुम्हाला लक्षात आलं की हे कसं काढायचंय. पुढचा प्रॉब्लेम बघा. आता तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसायला पुढचा प्रॉब्लेम. मी आता वाचतो तो पुढच्या प्रॉब्लेमचं काय म्हणणं आहे पहा. काय म्हणणं आहे प्रॉब्लेमचं. डिस्क ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. बघा डिस्कचा MI दिलाय त्याने. किती दिलाय 3 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. A disk of moment of inertia 3 kg meter square is acted upon by a constant torque of 60 Newton meter. बघा किती टॉर्क ऍक्ट होईल याच्यात 60 न्यूटन इंटू मीटर एवढं टॉर्क. इफ द डिस्क इज ॲट रेस्ट म्हणजे काय बघा इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी म्हणजे ओमेगा 0 किती त्याचा 0 रॅडियन पर सेकंद. डिस्क कशी इनिशियली रेस्टला आहे. रेस्टला म्हणजे बेटा त्याला काय म्हणायचं आहे की इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी इज 0 आहे. पुढे बघा काय म्हणतंय. देन द टाइम आफ्टर विच अँग्युलर वेलॉसिटी ऑफ डिस्क इज 90 रॅडियन पर सेकंद म्हणजे काय फायनल अँग्युलर वेलॉसिटी किती व्हायली म्हणते त्याची 90 रॅडियन पर सेकंद. आणि टू फाइंड त्यांनी आपल्याला काय काढायला सांगितलंय टाइम ती त्याला टी कॅल्क्युलेट करायला सांगितलंय. बघ बेटा आता हा फॉर्म्युला आपल्यासाठी युजफुल आहे. कोणता हा थर्ड फॉर्म्युला मी इथं यूज करतो. काय म्हणणं आहे टो इज इक्वल टू आय अल्फा. आयला काय लिहिता येईल आता आपल्याला लिहिताना आय गिवन आहे डायरेक्ट म्हणून त्याला 3 लिहिलं तरी चालतंय. आणि अल्फाला असं लिहिता येईल ओमेगा मायनस ओमेगा 0 अपॉन टी. कसं लिहिलं रे कायनेमॅटिकल इक्वेशन फर्स्ट कायनेमॅटिकल इक्वेशन यूज केलं. सो इट इज इक्वल टू 3 इंटू हा टॉर्क किती गिवन आहे इट इज 60. मी हा टॉर्क इथं पुट केला 60. ओमेगा म्हणजे फायनल अँग्युलर वेलॉसिटी इट इज 90 इनिशियल इज 0 आणि टाइम टी फाइंड आउट करायचं आपल्याला. किती झाला बेटा बघ इथं 3 इकडे डिवाइड केलं तर 20 येतील किंवा मी सध्याला असंच लिहितो 60 इज इक्वल टू 3 इंटू 90 अपॉन टी. ह्या टीला मी इकडे घेतो. हे 3 इंटू 90 अपॉन 60 0 0 गेट कॅन्सल काय येतील इथं. सो टी इज इक्वल टू 9 3 27 अपॉन 6 येतील. सो टी इज इक्वल टू किती यायला लागला बघा आता हे 9 3 27 अपॉन 3. सो इट इज इक्वल टू किती येईल हे 4.5 सेकंद एवढा टाइम यायला पाहिजे त्याला. तर बघा आहे का असं ऑप्शन तिथे एखादं दिलेलं तर सी ऑप्शन दिसायला बेटा आपल्याला म्हणून सी ऑप्शन इज करेक्ट असेल इथलं. ठीक आहे. किती यायलं ते 4.5 सेकंद एवढं आन्सर आलं त्याचं. चला आता आणखीन पुढचा प्रॉब्लेम बघा तुम्हाला स्क्रीनवर काय दिसायला आहे. तोपर्यंत तुम्ही तो प्रॉब्लेम नोट करा किंवा त्याच्यातला गिवन डाटा नोट करत चला तुम्ही कसा आहे ते पहा. चला मी वाचतोय आता पुढचा प्रॉब्लेम. काय म्हणणं आहे त्या पुढच्या प्रॉब्लेमचं बघा. काय म्हणणं आहे त्यांचं. इफ अ टॉर्क ऑफ मॅग्निट्यूड 100 न्यूटन इंटू मीटर ॲक्टिंग ऑन अ रिजिड बॉडी प्रोड्युसेस. बघा टॉर्क किती मॅग्निट्यूडचं आहे 100 न्यूटन इंटू मीटर आहे म्हणतंय. एवढं टॉर्क अप्लाय केलं म्हणतंय. पुढं काय झालं म्हणतंय ॲक्टिंग ऑन अ रिजिड बॉडी प्रोड्युसेस अँग्युलर ॲक्सलरेशन ऑफ 2 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर. अल्फा किती प्रोड्यूस झाला म्हणतंय 2 रॅडियन पर सेकंड स्क्वेअर एवढा प्रोड्यूस झाला. आणि पुढं काय म्हणणं आहे त्यांचं देन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट बॉडी विल बी. हा तर फार इझी आय काढा म्हणते आपल्याला फक्त म्हणून नेहमीचा फॉर्म्युला टो इज इक्वल टू आय अल्फा म्हणजे आय इज इक्वल टू टो अपॉन अल्फा. बघ बेटा टॉर्क किती येते 100 आहे आणि अल्फा इज 2 सो इट शुड बी 50 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. चेक कर बेटा कोणतं ऑप्शन बरोबर असेल तर बघ 50 म्हणजे ए ऑप्शन विल बी करेक्ट असेल. चला आणखीन पुढचा एक प्रॉब्लेम आहे तुम्हाला स्क्रीनवरती तुमच्या दिसायला आहे. बघा हा पुढचा प्रॉब्लेम कसा आहे तिथे. हे सोपे सोपे प्रॉब्लेम आहेत. आपण फक्त या फॉर्म्युलेचं कन्फर्मेशन बघायला. ह्याच्यावरचे जे मेन MCQs आहेत बेटा ते जरा डिफिकल्ट असतात कारण ते मिक्सिंगवर असतात. कुणाकुणावर कायनेटिक एनर्जी वर्क पॉवर एनर्जी अँग्युलर मोमेंटम आणि कोणतं हे टॉर्क. आपलं आणखीन ते शिकवायचं राहिले म्हणून मी मेन MCQला टच करणार. तुमच्या कामापुरते सध्याला साधे साधे प्रॉब्लेम घेते. बघा पुढचा प्रॉब्लेम तुमच्या समोर आहे काय डिस्क ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया
2 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. बघा त्या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया दिलाय 2 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. पुढे वाचू आपण. ॲक्टेड अपॉन बाय अ कॉन्स्टंट फोर्स ऑफ, कॉन्स्टंट टॉर्क असेल ते कॉन्स्टंट टॉर्क ऑफ 40 न्यूटन इंटू मीटर. बघा टॉर्क एवढं दिलंय 40 न्यूटन इंटू मीटर. इफ द इनिशियली ॲट रेस्ट, इफ इट इज इनिशियली ॲट रेस्ट म्हणजे परत मगाशीसारखं इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी किती 0 रेडियन पर सेकंद एवढी. आणि पुढे बघा काय म्हणते. देन द टाइम टेकन बाय इट टू ॲक्वायर अँड अँग्युलर वेलॉसिटी ऑफ 100 रेडियन पर सेकंद. म्हणजे बघा फायनल अँग्युलर वेलॉसिटी किती होईल 100 रेडियन पर सेकंद. आणि याच्यासाठी हे लोक आपल्याला काय काढा म्हणते तर हा टाइम काढा म्हणतात. किती वेळानं एवढी होईल म्हणते. पुन्हा बेटा हा थर्ड फॉर्म्युला आपल्या कामाला येईल. Tau is equal to I alpha. Here this I is given, it is 2. Alpha can be written as omega minus omega 0 upon t. चला टॉर्क इज गिवन आहे. मी प्रत्येकाची व्हॅल्यू पुट करतो. टॉर्क इज किती 40 इज इक्वल टू 2 इंटू ओमेगा मीन्स बघा फायनल अँग्युलर वेलॉसिटी इज 100 मायनस 0 अपॉन टाइम टी कॅल्क्युलेट करायचा आहे. मी याला सिम्प्लिफाय करतो. 40 इज इक्वल टू 2 इंटू 100 अपॉन 2t. चला हे टी इकडे येतील. 100 इंटू 2 इज 200 अपॉन 40. 0 0 गेट कॅन्सल. सो टी इज इक्वल टू 5 सेकंद. खूप इझी प्रॉब्लेम आहे हा पण.